आज आहे संकष्टी चतुर्थी, त्यामुळे मी आज स्पेशल असे बेसन मोदक बनवणार आहे, जे तुम्ही नैवेद्याला बनवू शकता. इथे मी आता सर्वप्रथम पॅन गॅसवर ठेवलेला आहे, त्यामध्ये तूप छान गरम करून घेते. आता त्यात मी ह्यात थोडासा खवा घेतलेला आहे, तो छान या तुपावर खरपूस भाजून घेते. माझा आता छान खवा हा तुपावर भाजून झालेला आहे. मी पुन्हा एकदा थोडंसं 1 चमचा तूप घेते आणि त्यामध्ये हा छान एकवाटी घेतलेलं बेसन त्यावर ॲड करते आणि छान खरपूस भाजून घेते. आता माझं छान बेसन भाजून झालं आहे. मी पुन्हा एकदा थोडंसं तूप ॲड करते आणि त्यात 1 वाटी साखर टाकून साखर छान विरघळून देते. आता माझी छान साखर विरघळलेली आहे. त्यामध्ये मी मगाशी खरपूस भाजलेला खवा आणि बेसन ॲड करते आणि हे छान मिक्स करून घेते. आता इथे मी काजू, बदाम, मीठ आणि वेलची घेतली आहे, ती छान बारीक कुटून घेते. त्याची छान पूड करायची आहे आणि ही तयार पूड यात मी आता ॲड करणार आहे आणि हे पुन्हा छान मिक्स करून घेणार आहे. आता हे माझं ऑलमोस्ट मिक्स करून झालं आहे. आता मी लगेचच या मिश्रणाचे मोदक तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी या साच्याला सर्वप्रथम छान तेल लावून घेतलेलं आहे आणि अशा तऱ्हेने आपले हे मोदक तयार आहेत. तुम्ही हे नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.